हॅलो फ्रेंड्स, मी प्राध्यापक तनेश लोंगानी तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे विराज एज्युटेक. आज आपण 12वी सायन्सचा रोटेशनल डायनॅमिक्स या चॅप्टरचा चौथा पार्ट 4 आपण बघणार आहोत. यापूर्वी 3 पार्ट आपण बघून झाले आहेत. मागच्या लेक्चर्समध्ये आपण सर्क्युलर मोशन यातलं हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन ज्यामध्ये आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हा पार्ट जनरली डिटेलमध्ये समजून घेतला. या लेक्चरमध्ये, या चौथ्या लेक्चरमध्ये आपल्याला सर्क्युलर मोशनचा नेक्स्ट पॉईंट दॅट इज व्हर्टिकल सर्क्युलर मोशन हा टॉपिक आपल्याला स्टार्ट करायचा आहे. सो बघा, थोडंसं मी मागच्या लेक्चर्समध्ये क्लिअर केलं होतं व्हेरी फर्स्ट लेक्चरमध्ये की जी सर्क्युलर मोशन आपण स्टडी केली, सर्क्युलर मोशनचे मी 2 टाईप सांगितले होते, दॅट इज युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. हे डिपेंड ऑन द आयदर स्पीड इज कीपिंग कॉन्स्टंट ऑर नॉट, त्या बेसवरती आपण सांगितले होते. जर स्पीड कॉन्स्टंट राहत असेल तर त्याला आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हटलो होतो, आणि जर स्पीड कॉन्स्टंट राहत नसेल तर त्याला आपण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हटलो होतो. सो जनरली हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन हा जो पार्ट यापूर्वी आपण बघितला, ज्यामध्ये आपण वेल ऑफ डेथ बघितली, त्यानंतर बँकिंग ऑफ रोडचे कन्सेप्ट बघितले, तर हे सगळे ज्या गोष्टी आहेत ह्या जनरली आपण प्रोबॅबली युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये घेतो. हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन ही युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये आपण जनरली कन्सिडर करतो. प्रॅक्टिकली विचार केला तर प्रत्येक वेळी हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन ही युनिफॉर्म राहीलच असं नाही, हे थोडंसं डोक्यात ठेवा. नाव आपण पुढच्या पार्टकडे मूव्ह होतोय, दॅट इज व्हर्टिकल सर्क्युलर मोशन, ज्याला आपण शॉर्टमध्ये VCM सुद्धा म्हणू शकतो. आता व्हर्टिकल सर्क्युलर मोशन म्हणजे नेमकं काय, तर सर्क्युलर मोशनच आहे. म्हणजे डेफिनेशन जी आपण सांगितली होती की मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल, हेच त्या ठिकाणी होणार आहे, फक्त दॅट विल बी ऑकरिंग इन द व्हर्टिकल प्लेन. बघा, थोडंसं प्रॅक्टिकली आपण विचार केला, समजून घेतलं. मागच्या लेक्चरमध्ये आपण कोनिकल पेंडुलम नावाचा कन्सेप्ट बघितला, त्यामध्ये ते क्लिअर होते. बघा, आपण जेव्हा कोनिकल पेंडुलम मूव्ह करतो किंवा सिंपल पेंडुलम जो आहे तो कोनिकल पेंडुलमच्या फॉर्ममध्ये आपण त्याला फिरवतो, तेव्हा दॅट बॉब, दॅट स्पियर डिस्क्राइब्स अ हॉरिझॉन्टल सर्कल. म्हणजे अर्थपासून आपण असं म्हणूयात त्याची जी हाईट आहे ती प्रत्येक पॉईंटला काय राहते, सेम राहते. मग जेव्हा हाईट सेम राहते त्यामुळे ग्रॅव्हिटीचा जो इफेक्ट आहे, लक्षात द्या मी काय सांगतोय, ग्रॅव्हिटीचा जो इफेक्ट आहे हा प्रत्येक पॉईंटला काय राहतो, सेम राहतो. बट इयर इन दिस केस व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये इट विल नॉट हॅपन. बघा, व्हर्टिकल प्लेनमध्ये जर आपण सर्क्युलर मोशन कन्सिडर करत असू, लाईक एक्झाम्पल युअर जायंट व्हील. बघा, आपण जत्रेमध्ये वगैरे जातो तेव्हा जायंट व्हील आपण बघतो. ते जायंट व्हील इट इज अ बेस्ट एक्झाम्पल फॉर स्टडींग द व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. जायंट व्हील किंवा त्यासारखे अजून बाकीचे भरपूर गेम्स आहेत ज्यामध्ये आपण व्हर्टिकल प्लेनमध्ये म्हणजे पूर्णपणे अर्थपासून काही हाईटपासून वर जातो, परत खाली येतो, हे रिपीटेडली परत चालू राहणार आहे. सो दॅट इज द काइंड ऑफ व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. सो दिस व्हर्टिकल सर्क्युलर मोशन स्पेशली इफेक्ट ऑफ ग्रॅव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला कन्सिडर करावाच लागतो. इव्हन असं म्हणूयात की ग्रॅव्हिटी हा एकमेव पार्ट आहे जो त्या मोशनला काय करतोय, खूप जास्त प्रमाणामध्ये अफेक्ट करतो. मग आता व्हर्टिकल सर्क्युलर मोशन जनरली म्हणण्यापेक्षा टोटली कंट्रोल्ड बाय द ग्रॅव्हिटी. मग या केसमध्ये थोडंसं प्रॉपरली समजून घेतलं. बघा, आपण जर एक बकेट घेतली हातामध्ये, त्याला जर आपण व्हर्टिकल सर्कलमध्ये आपण मूव्ह करण्याचा प्रयत्न केला तर बघा, जेव्हा बॉटमला सगळ्यात खाली जेव्हा ती आपल्या हातामध्ये असते मूव्ह करत असताना, तेव्हा त्या बकेटचा स्पीड जो आहे तो सगळ्यात जास्त असतो. जेव्हा त्याला आपण वरती घेऊन जातो, म्हणजे जसं आपण त्याची हाईट वाढत जाते तसं स्पीड हळूहळू काय होतो, कमी होत जातो. म्हणजे ही आपण बॉटम पोझिशन म्हणूयात, ही आपण टॉप पोझिशन म्हणूयात. जेव्हा बॉटमपासून टॉपपर्यंत जात आहे, लक्षात द्या, जेव्हा बॉटमपासून टॉपपर्यंत जातोय तेव्हा त्याचा स्पीड कमी होत जातो, आणि लक्षात द्या हाईट काय होते, ग्राउंडपासून हाईट काय होते, वाढत जाते. लक्षात आहे. म्हणजे थोडंसं प्रॅक्टिकली समजून घेतलं. मी थोडंसं इलॅबरेट करतोय. बघा, बुकमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिलेल्या नाही आहेत, थोडंसं समजून सांगतोय, व्यवस्थित लक्ष द्या. सो सपोज आपण एक पार्टिकल कन्सिडर करतोय जो सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय. सपोज या ठिकाणी मी म्हणूयात दिस पार्टिकल परफॉर्म्स सर्क्युलर मोशन लाईक दिस इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. बरोबर आहे का? अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये तो व्हर्टिकल सर्कल अशा पद्धतीने काय करतोय, ट्रेस करतोय. याला आपण नावं देऊयात. सपोज दिस इज द टॉप मोस्ट पोझिशन विच आय विल कॉल इट ॲज ए पॉईंट A. दिस इज द बॉटम पोझिशन, आय विल कॉल इट एज ए B. C आणि D हे जे पॉईंट आहे हे एकाच लेवलला आहेत ग्राउंडपासून. सो C आणि D हे पॉईंटवरती जो इफेक्ट असेल हा सेम असेल, फक्त डायरेक्शन काय असणार आहे, वेगवेगळे असणार. म्हणजे इथनं जात असताना हा जो आहे पार्टिकल हा अपवर्ड जाणार आहे, इथनं येताना तो डाऊनवर्ड येणार आहे. आता कसं होतंय प्रॉपरली समजून घेऊयात.
ABCD हे 4 पॉईंट्स आपण घेतलेत. या चारही पॉईंटला आपण व्हेरी फर्स्ट लेक्चरमध्ये समजून घेतलं होतं. सर्क्युलर मोशनमध्ये जी व्हेलॉसिटीची डायरेक्शन असते दॅट इज ऑलवेज टँजेन्शियल टू द व्हर्टिकल पाथ, सॉरी टँजेन्शियल टू द सर्क्युलर पाथ. सर्क्युलर पाथला कशी असते ऑलवेज टँजेन्शियल. मग आपण या ठिकाणी टँजेन्शियल व्हेलॉसिटीज त्या ठिकाणी दाखवू शकतो त्या पार्टिकलच्या लाईक दिस विच इज यस टँजेन्शियल ॲट एव्हरी पॉईंट. बघा आपण मेन 4 पोझिशन कन्सिडर केल्यात. त्याला आपण टॉप, बॉटम अँड दीज आर द मिडल पोझिशन असं आपण त्या ठिकाणी कन्सिडर करूयात. सपोज इज द सेंटर ऑफ द सर्कल आय विल से पॉईंट O. सो या ठिकाणी ज्या व्हेलॉसिटीज आपण दाखवल्या त्या व्हेलॉसिटीजला आपण नावं देऊ शकतो. आय विल कॉल, लक्ष द्या सिम्पली, व्हेलॉसिटी ऑफ द पार्टिकल ॲट पॉईंट A याला आपण म्हणूयात सपोज, बघा लक्ष द्या, VA. तुमच्या पद्धतीने त्याला V1 V2 पण म्हणू शकता, अडचण नाही. बुकमध्ये जे सिम्बॉल्स वापरले ते मी या ठिकाणी वापरतोय. VA, VB, त्यानंतर इथं असेल आपण म्हणूयात VC, यस, आणि इथं म्हणूयात आपण VD. बघा तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी ते सिम्बॉल वापरतोय जेणेकरून थोडं समजायला सोपं जाईल. ठीक आहे. सो 4 पॉईंट्स आपण 4 टँजेन्शियल व्हेलॉसिटीज दाखवल्यात. सो आय विल से हिअर काय VA, VB, VC आणि VD आर द व्हेलॉसिटीज ॲट दिस पर्टिक्युलर पोझिशन्स. आता थोडंसं आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये नेमकं काय चेंजेस होतात किंवा कशा पद्धतीने व्हर्टिकल सर्क्युलर मोशन होते. बघा हा एकदम बेसिक कन्सेप्ट सांगतोय. थोडंसं व्यवस्थित जर आता या ठिकाणी समजले तर पुढच्या जे पॉईंट्स आहेत त्याबद्दल डिस्कस केलेले फार सोपे जातील. समजून घ्या. सो जेव्हा बॉटम पोझिशनला असणार आहे, थोडं समजून घ्या. या केसमध्ये जेव्हा मोशन होते पार्टिकलची व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये किंवा व्हर्टिकल प्लेनमध्ये, तेव्हा हा सगळ्याचा सगळा खेळ जो आहे हा एनर्जीचा खेळ आहे. बघा 2 मेन एनर्जी आपल्याला माहिती आहे, विल से यस कायनेटिक एनर्जी आणि दुसरं आपण म्हणतो यस इट इज पोटेन्शियल एनर्जी. 2 एनर्जीज आपण सांगतो, यस कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी. मग या ठिकाणी आपल्याला माहिती आहे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी हा सगळीकडे काय होतोय सॅटिस्फाय व्हायलाच पाहिजे किंवा प्रत्येक ठिकाणी एनर्जीचं कॉन्झर्वेशन होतं. म्हणजेच काय लॉ ऑफ कन्झर्वेशन म्हणजे काय सांगतो, एनर्जीचं एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्व्हर्जन होऊ शकतं, बट टोटल एनर्जी नेहमी काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. सो 2 मिनिटं थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या, समजून घेऊयात. बॉटम पोझिशनला जेव्हा आपण आहोत, लक्ष द्या, बॉटम पोझिशनला ग्राउंडपासून जेव्हा आपण मोजतोय तेव्हा सगळ्यात खाली कुठे आहे बॉटम पोझिशन, दॅट इज पॉईंट B. सगळ्यात टॉपमोस्ट पोझिशन कोणती आहे A, आणि मिडल पोझिशन आपण म्हणूयात C आणि D. सो बॉटमपासून जसं आपण वरती जातोय तसं त्याची काय होते, हाईट वाढत जाते. 2 मिनिटं थोडं समजून घ्या. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर पोटेन्शियल एनर्जी, इट इज M × G × H. काय या ठिकाणी बघा, M इज द मास, G इज द ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन आणि H इज द हाईट. लक्ष द्या, मास ऑफ द ऑब्जेक्ट जे आपण कन्सिडर केलंय, पॉईंट मास आपण कन्सिडर करतोय, या प्रत्येक पॉईंटला त्याचं मास बदलणार आहे का, अजिबात बदलणार नाही. मास कॉन्स्टंट राहते. जीची व्हॅल्यू, ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशनची व्हॅल्यू ही पण काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. अर्थसाठी त्याची व्हॅल्यू आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, इट इज अराउंड 9.8 मीटर/सेकंड². सो एमची व्हॅल्यू कॉन्स्टंट राहते, जीची व्हॅल्यू कॉन्स्टंट राहते. उरला प्रश्न फक्त कोणाचा, H. मग जर H या ठिकाणी चेंज होत असेल याचा अर्थ काय, लक्ष द्या, जशी अशी इथं हाईट किती आहे, या पॉईंटला आपण हाईट म्हणतोय बॉटमला, H इज इक्वल टू 0. एवढं डिस्टन्स म्हणजे किती असणार आहे, सेंटरपासून सर्कम्फरन्स, दॅट इज आय विल से R. सेंटरपासून इकडे सर्कम्फरन्स याला पण म्हणूयात आपण R. सो जेव्हा पार्टिकल मिडल पोझिशनला आहे C or D कोणत्याही पॉईंटला, तेव्हा त्याची हाईट किती झाली बॉटमपासून, येस बोला, इट इज अराउंड H आय विल से इज इक्वल टू R. एवढी हाईट तो वरती गेलाय. अजून वरती गेला टॉप पोझिशनपर्यंत तर अजून तेवढीच हाईट पुढे वाढणार आहे. म्हणजे या पोझिशनला, या पॉईंटला याची जी हाईट असेल ही किती असणार आहे, आय विल से R + R, इट इज 2R. लक्ष द्या, जसं जसं वरती जातोय तसं काय वाढत जाते, हाईट वाढत जाते. हाईट वाढत जाते म्हणजेच काय वाढत जाते, पोटेन्शियल एनर्जी वाढत जाते. सो ॲज द पार्टिकल मूव्स फ्रॉम बॉटम टू टॉप पोझिशन, येस इट्स पोटेन्शियल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. पोटेन्शियल एनर्जी काय होते, वाढत जाते. नाउ विल थिंक अबाउट द कायनेटिक एनर्जी. ऑब्विसली प्रॅक्टिकली जर विचार केला आपण, कोणताही एक ऑब्जेक्ट समजा घेतली, त्याला आपण दगड बांधला, त्याला जर आपण काय करतोय व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये, लाईक दिस व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये रिव्हॉल्व करतोय, तेव्हा बॉटमला जेव्हा तो पार्टिकल येतो, लक्षात द्या, बॉटमला जेव्हा तो पार्टिकल येतो तेव्हा त्याचा स्पीड हा काय असतो, सगळ्यात जास्त असतो. अजून एक एक्झाम्पल जे तुम्ही प्रॅक्टिकली समजून घेऊ शकता ते सांगतो. आपण झोका खेळतो बघा,
जेव्हा आपण झोका खेळतो, झोक्यामध्ये जेव्हा आपण बसतो, तेव्हा आपण जेव्हा सगळ्यात खाली येतो, सगळ्यात बॉटम पॉईंट, म्हणजे आपण पूर्ण व्हर्टिकल सर्कल नाही ट्रेस करत त्या ठिकाणी, आपण पार्ट ऑफ व्हर्टिकल सर्कल, म्हणजे समजा इथून आलोय इथपर्यंत चाललोय, इथून आलो इथपर्यंत चाललंय, समजून घेण्यासाठी पॉईंट सोपा आहे. जेव्हा आपण बॉटम पोझिशनला येतो बघा, इथनं सुरुवात केली समजा, जेव्हा आपण बॉटम पोझिशनपर्यंत येतोय तेव्हा बॉटम पोझिशनला आल्यानंतर त्याचा स्पीड काय असतो, सगळ्यात जास्त असतो. जसं जसं आपण पुढे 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 जाणार, ते स्पीड काय होणार, कमी कमी होत जाणार. ॲट द एंड आपण थांबतो, अर्ध्या सेकंदाकरता होईना थांबतो, परत त्या स्पीड खाली येताना वाढत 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 जातो. ॲट द बॉटम तो काय होतो, परत मॅक्झिमम, परत वरती जाताना काय होतो तो यस कमी कमी होत जातो. म्हणजे मला सांगायचं काय, स्पीड हा सगळ्यात जास्त कुठं असणार आहे, स्पीड हा सगळ्यात जास्त कुठं असणार आहे, तर तो असेल ॲट द बॉटम पोझिशनला. बॉटम पोझिशनला त्या ऑब्जेक्टचा स्पीड हा सगळ्यात जास्त असणार आहे. सो जसं जसं आपण वरती वरती जातोय, स्पीड कमी कमी होत जातो. सो व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर कायनेटिक एनर्जी, इट इज 1/2 mv². माहिती आपल्याला कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला, इट इज 1/2 mv². 1/2 हा जो आहे कॉन्स्टंट आहे, एम मास कॉन्स्टंट आहे, आता सांगितलंय. चेंज काय होतंय, व्हेलॉसिटी. सो सांगायचं काय समजून घ्या, ॲज वी मूव्ह फ्रॉम बॉटम टू टॉप पोझिशन और टॉप टू बॉटम पोझिशन, व्हेलॉसिटी काय होणार आहे या केसमध्ये, चेंज होणार आहे. मग कसं, जसं आपण इथं आहे तेव्हा व्हेलॉसिटी सगळ्यात जास्त आहे, म्हणजे व्हीबीची व्हॅल्यू सगळ्यात जास्त असणार आहे. जसं वरती वरती जाऊ कमी कमी होत जाईल, व्हीडीला थोडी कमी असेल. ॲट द टॉप इट इज मिनिमम व्हॅल्यू. व्हर्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये टॉप पोझिशनला व्हेलॉसिटी इन द सेन्स आपण म्हणूयात यस स्पीड, व्हेलॉसिटीचं मॅग्निट्यूड जे आहे हे काय राहत आहे, हे काय होणार आहे, व्हॅरी होणार आहे. डायरेक्शन तो ऑब्विसली सर्क्युलर मोशनमध्ये व्हॅरी होतेच आहे, बट टॉप पोझिशनला मॅग्निट्यूड सुद्धा व्हॅरी होत आहे. सो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन इज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. हे या ठिकाणी थोडंसं डोक्यात घ्या, ही ऑलवेज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनच राहणार आहे. सो जसं आपण बॉटम टू टॉप जातोय, व्हेलॉसिटी कमी कमी होत जाते. जसं आपण टॉप टू बॉटम येणार आहे, व्हेलॉसिटी वाढत वाढत जाणार आहे. सो बघा मी काय म्हणतोय, पोटेन्शियल एनर्जी काय होते, लक्ष द्या, चेंज होते. कायनेटिक सुद्धा काय होते, चेंज होते. मग थोडं समजून घेऊयात. मी इतक्यात काय सांगितलं, ॲज वी मूव्ह फ्रॉम बॉटम टू टॉप, लक्ष द्या, बॉटमला काय आहे, पोटेन्शियल एनर्जी सगळ्यात कमी आहे, हाईट 0 आहे, हाईट 0 आहे. मी इथं 0 टाकत काय होऊन जाईल, यस पोटेन्शियल एनर्जी. मी या ठिकाणी थोडंसं एक चार्ट बनवू शकतो, थोडं समजून घ्या. कायनेटिकचा फॉर्म्युला आहे व्हेलॉसिटी. कायनेटिक एनर्जी ही डिपेंड आहे व्हेलॉसिटीवर, पोटेन्शियल एनर्जी डिपेंड आहे हाईटवर. हाईट जशी वाढत जाणार आहे, पोटेन्शियल एनर्जी वाढत जाणार आहे. सो ॲज वी मूव्ह फ्रॉम बॉटम टू टॉप, पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीजेस, अँड ॲज वी मूव्ह फ्रॉम बॉटम टू टॉप, कायनेटिक एनर्जी डिक्रीजेस. सो पोटेन्शियल वाढत जाते, कायनेटिक कमी होत जाते. व्हॉट आय एम सेइंग, पोटेन्शियल वाढत जाते यस, आणि कायनेटिक काय होते, कमी होत जाते. सो सिंपल काय सांगायचं आहे, इनडायरेक्टली आपल्याला असं म्हणता येईल की पोटेन्शियल वाढत जाते, कायनेटिक कमी होत जाते, म्हणजेच कायनेटिक एनर्जीचं कन्वर्जन पोटेन्शियलमध्ये होत जातं ॲज वी मूव्ह फ्रॉम बॉटम टू टॉप. एक्झॅक्टली रिव्हर्स केस हॅपन इन केस ऑफ यस टॉप टू बॉटम. टॉप टू बॉटम येताना काय होणार आहे, हाईट कमी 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 होत जाईल, त्यावेळी हाईट कमी होते, म्हणजे काय, यस बोला, पोटेन्शियल एनर्जी कमी होत जाईल आणि कायनेटिक एनर्जी वाढत जाणार आहे. यस, सो टॉप टू बॉटम येताना पोटेन्शियलचं कायनेटिकमध्ये कन्वर्जन होतं, बॉटम टू टॉप जाताना कायनेटिकचं पोटेन्शियलमध्ये कन्वर्जन होत जातं. बट वी नो द फॉर्म्युला फॉर टोटल एनर्जी, यस इट इज इक्वल टू कायनेटिक प्लस पोटेन्शियल. यस, सो काय होणार आहे, टोटल एनर्जी जी आहे ही प्रत्येक पॉईंटला कुठेही जा सर्क्युलर मोशनमध्ये ही कॉन्स्टंट आहे, दॅट इज लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. सो समजून घ्या थोडंसं काय सांगतोय, पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी या सगळ्यामध्ये फक्त व्हॅरिएशन होते. जसं मी डिस्कस केलं किंवा जसं आपण आता सांगतोय की व्हर्टिकल सर्क्युलर मोशन हा सगळा जो पार्ट आहे, हा सगळाचा सगळा खेळ जो आहे हा एनर्जीवरती डिपेंड आहे. एनर्जी ही एकमेकांमध्ये कन्वर्ट होत जाते. सो या केसमध्ये आपल्याला 100% म्हणता येईल की व्हर्टिकल सर्क्युलर मोशन दॅट इज व्हीसीएम इज व्हॉट, इट इज अ नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. काय ती बोला, इट इज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सो नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे म्हणून याच्या व्हेलॉसिटीज काय असतात, प्रत्येक पॉईंटला वेगवेगळ्या असतात. व्हेलॉसिटीज कशा आहेत, किती किती आहेत, हे आपण पुढच्या पॉईंटमध्ये लगेच आता डिस्कस करणार आहे, ते आपण काढणार आहोत. यासाठी हे बेसिक कन्सेप्ट आपल्याला समजणं गरजेचं आहे. सो विल कॅल्क्युलेट दिस व्हेलॉसिटीज ॲट व्हेरियस पोझिशन्स इन दिस व्हीसीएम. प्रत्येक पॉईंटला व्हेलॉसिटी किती आहे हे आपण काय करतोय आता कॅल्क्युलेट करणार आहोत. ठीक आहे, तर
या व्हर्टिकल सर्क्युलर मोशन या पॉईंटमध्ये त्यांनी आपल्याला 4 केसेस डिस्कस केलेले आहेत. सो 4 केसेस कोणकोणते आहेत ते आपण समजून घेऊयात. आतापर्यंत आपण विचार करत होतो की एक स्ट्रिंग घेतली, त्याला आपण व्हर्टिकल सर्कलमध्ये मूव्ह केलं तर ती एक व्हीसीएम होऊ शकते किंवा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन होऊ शकते. त्याचे बेसिक्स आपण मागच्याच टॉपिकमध्ये आता समजून घेतले. सो यामध्ये केसेस कोणकोणते आहेत किंवा प्रॅक्टिकली असे काही ॲप्लिकेशन्स आहेत किंवा असे काही काय म्हणता आपल्याला एक्झाम्पल्स आहेत की ज्यामध्ये आपण व्हर्टिकल सर्क्युलर मोशन एक्सपिरियन्स करू शकतो. व्हेरी फर्स्ट ॲप्लिकेशन यामध्ये येतं आहे मास टाईड टू द स्ट्रिंग व्हील्ड इन अ व्हर्टिकल सर्कल. सो दॅट विल बी द एक्झाम्पल ऑफ ऑर बेस्ट एक्झाम्पल ऑफ ऑर बेसिक एक्झाम्पल ऑफ द व्हीसीएम. त्यानंतर अजून एक एक्झाम्पल घेऊ शकतो. इन्स्टेड ऑफ स्ट्रिंग त्या ठिकाणी आपण जर रॉड घेतला तर त्याचा काय इफेक्ट होतो किंवा त्या ठिकाणी काय चेंजेस होऊ शकतात कन्सेप्टमध्ये ते आपण त्या ठिकाणी समजून घेणार आहे. त्या पलीकडे सेकंड येतो मास टाईड टू द रॉड. त्या पलीकडे स्पिअर ऑफ डेथ. बघा याबद्दल मी मागच्या लेक्चरमध्ये पण बोललोय. आपण जेव्हा वेल ऑफ डेथ हा कन्सेप्ट बघितला होता हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशनमध्ये, त्याऐवजी स्पिअर ऑफ डेथ हा कन्सेप्ट त्या ठिकाणी आहे, लक्षात आहे. त्यानंतर चौथा पॉईंट व्हेकल ॲट द टॉप ऑफ कॉन्व्हेक्स ओव्हरब्रिज. बघा तुमचं जे बुक आहे त्या बुकच्या पेज नंबर 10 आणि 11 वरती हे पॉईंट्स तुमचे डिस्कस केलेले आहेत. सो आपण स्टेप बाय स्टेप एक एक पॉईंट त्या ठिकाणी डिस्कस करूयात. सो व्हेरी फर्स्ट पॉईंट यामधला दॅट इज मास टाईड टू द स्ट्रिंग विच इज व्हील्ड इन अ व्हर्टिकल सर्कल. मग इथं काय काय चेंजेस होतात किंवा काय काय कन्सेप्ट आहेत ते आपण बघूयात. सो लेट स्टार्ट. तर एक आपण व्हर्टिकल सर्कल या ठिकाणी किंवा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन आपण या ठिकाणी कन्सिडर करतोय. एक स्ट्रिंग घेतलंय आणि त्याला एक पॉईंट मास ऑफ एम, मास स्मॉल एम, ते आपण त्याला काय केलंय टाय केलंय आणि त्या मास एमला आपण काय करतोय व्हर्टिकल सर्कलमध्ये रिव्हॉल्व करतोय ऑफ आय विल से रेडियस आर. सो यात एनर्जीमध्ये कशा पद्धतीने चेंजेस होतात हे आपण मागच्या लेक्चरमध्ये समजून घेतलंय. बट या केसमध्ये आता आपण तिथले फोर्सेस वगैरे कोणकोणते ऍक्ट होणार आहे, कशा पद्धतीने ते फोर्सेस चेंज होतात हे पॉईंट्स या ठिकाणी आपण क्लिअर करतोय. सो बघा 4 पोझिशन आपण या ठिकाणी दाखवलाय. पॉईंट ए, पॉईंट बी, पॉईंट सी आणि पॉईंट डी. ह्या 4 पोझिशन टॉप, बॉटम अँड मिडल पोझिशन आपण त्याला म्हणू शकतो. सो या पॉईंट्सवरती किंवा या ठिकठिकाणी फोर्सेस कशा पद्धतीने ऍक्ट होत आहे ते आपण समजून घेऊयात. सो सगळ्यात पहिले एक गोष्ट क्लिअर करा, 2 फोर्सेस या ठिकाणी असणार आहे जे प्रत्येक पॉईंटवरती किंवा प्रत्येक पोझिशनला त्या ऑब्जेक्टवरती किंवा त्या पॉईंटला त्या मासवरती ऍक्ट होणार आहे. सगळ्यात पहिला फोर्स असेल दॅट इज फोर्स ऑफ वेट एम जी. काय असणार आहे फोर्स ऑफ वेट एम जी विच इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये. कसा ऍक्ट होणार आहे व्हर्टिकली डाऊनवर्ड. ऑलवेज कोणत्याही पोझिशनला आपण दाखवूयात तर तो कसा ऍक्ट होईल व्हर्टिकली डाऊनवर्ड दाखवूयात. सो फर्स्ट वन या ठिकाणी जर दाखवला दिट इज व्हर्टिकली डाऊनवर्ड दॅट इज आय विल डिनोटेड बाय एम जी. इथं जरी दाखवला तर तो कसा असणार व्हर्टिकली डाऊनवर्ड that is again I can show as a mg. here also it is mg. कोणत्याही पॉईंटला जरी घेतला तरी फोर्स ऑफ वेट जो आहे, आय विल राईट फोर्स ऑफ वेट जो आहे तो किती ऍक्ट होतो दॅट इज mg. आणि कसा ऍक्ट होतो व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये. समजते काय बोलतोय, ठीक आहे. सो या ठिकाणी आपण 4 मेन पोझिशन कन्सिडर करतोय. बाकीचे इन बिटवीन पोझिशन असणार आहे त्यासाठी सुद्धा हा फोर्स तसाच ऍक्ट होईल. फक्त काही टेक्निकल चेंजेस पुढच्या काही कन्सेप्टमध्ये होणार आहे ते आपण पुढे बघूयातच. सो दुसरा फोर्स या ठिकाणी ऍक्ट होतोय जो या ठिकाणी ऍक्ट होणार आहे प्रत्येक पोझिशनला ऍक्ट होणार आहे. आपण या ठिकाणी काय वापरतोय तर स्ट्रिंग वापरतोय. जेव्हा आपण त्याला स्ट्रिंगला तो आपण स्टोन बांधणार आहे त्याला रिझॉल्व करणार आहे किंवा रिव्हॉल्व करणार आहे व्हर्टिकल सर्कलमध्ये, तर त्या केसमध्ये प्रत्येक पोझिशनला ती जी स्ट्रिंग आहे त्या स्ट्रिंगमध्ये काहीतरी टेन्शन डेव्हलप होणार आहे. हे टेन्शन त्या ऑब्जेक्टला सेंटर बरोबर टाय करून ठेवणार आहे. सो सेंटर आपण पॉईंट म्हणूया सपोज या ठिकाणी ओ. सो दॅट टेन्शन विल बी प्रोड्युस्ड इन द स्ट्रिंग विच विल बी युजफुल फॉर होल्डिंग दॅट ऑब्जेक्ट ऑर टू कीप दॅट ऑब्जेक्ट मुव्हिंग इन अ सर्क्युलर मोशन. सो टेन्शन इन द स्ट्रिंग. दुसरा फोर्स जो आपण सांगतोय तो कोणता आहे टेन्शन इन द स्ट्रिंग जे आपण दाखवतोय कॅपिटल टी ने दाखवतो. कशात दाखवतो आपण त्याला कॅपिटल टी ने. तो कुठे ऍक्ट होणार आहे तर नेहमी ऍक्ट होणार तो टुवर्ड्स द सेंटर. हे एकदा क्लिअर करून घ्या. टुवर्ड्स द सेंटर याची डायरेक्शन जी असणार आहे टेन्शनची ही नेहमी कशी असेल टुवर्ड्स द सेंटर असेल. म्हणजे काय डायग्राममध्ये समजून घेऊयात. या केसमध्ये बॉटम पोझिशन जर विचार केला ॲट पॉईंट बी टुवर्ड्स द सेंटर म्हणजे इथे सांगायचा मुद्दा काय महत्त्वाचा तर या ठिकाणी विथ रिस्पेक्ट टू एम जी तो जो टेन्शन आहे त्याची डायरेक्शन कशी आहे यावरती आपल्याला थोडं फोकस करायचं आहे. सो या ठिकाणी आपण म्हणूया इथं जर आपण टेन्शन दाखवलं कुठं ॲक्ट होतं सांगितलं
टुवर्ड्स दी सेंटर. सो टुवर्ड्स दी सेंटर जर दाखवलं तर ते मास mgच्या कसं येते बोला, इट विल बी अपोजिट इन द डायरेक्शन. mgच्या कसं येते ते अपोजिट. बी पॉईंटला आहे म्हणून या ठिकाणी मी म्हणतो टी सफिक्स बी, दॅट इज टी बी. आपण याला T1 T2 असे पण सिम्बॉल्स देऊ शकतो. सो सेम कन्सेप्ट, टेन्शनचा विचार करू फॉर पॉईंट ए. मग ए पॉईंटला ते कसं ॲक्ट होईल सांगा, टुवर्ड्स द सेंटर म्हणजे ते असेल डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये लाईक दिस. सो या ठिकाणी मी दाखवतो टी ॲट पॉईंट ए म्हणून त्याला म्हणूया टी ए. सो टी ए आणि हा जो एम जी आहे तो एम जी, या दोघांची पण डायरेक्शन कशी असणार आहे, सेम असणार आहे, दॅट इज टुवर्ड्स द सेंटर और व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन. या केसमध्ये सी अँड डी पॉईंटला जसं आपण सांगितलं टुवर्ड्स द सेंटर, जसं आपण सांगितलं टुवर्ड्स द सेंटर. सो वी विल कॉल इट एज अ टी सी, विल कॉल इट एज ए टी ॲट पॉईंट डी. सो हे झाले डायरेक्शन्स तुमच्या टेन्शन आणि फोर्स ऑफ वेट एम जी. हे जे दोन फोर्सेस महत्त्वाचे या ठिकाणी ॲक्ट होतात, टेन्शन इन द स्ट्रिंग अँड फोर्स ऑफ वेट एम जी. महत्त्वाची गोष्ट डायरेक्शन इथं क्लिअर करा. force of weight always acts vertically downward direction and tension in the string always acts towards the center of the circle. So त्या हिशोबाने हा डायग्राम आपण या ठिकाणी कंप्लीट केला आहे. वेलोसिटी ऑलरेडी आपण मागच्या डायग्राममध्ये दाखवलं होतं. VA, VB, VC आणि VD या वेलोसिटी आपण या पॉईंटला दाखवल्या आहेत, त्या आपण आपल्याला या ठिकाणी यूज करायचे आहेत. मग आता आपण टॉप आणि बॉटम या दोन पोझिशनवरती कॉन्सन्ट्रेट करूयात आणि त्यासाठी इक्वेशन्स जे आपण सांगतोय ते इक्वेशन कसे तयार होतात ते आपण समजून घेऊयात. सो ॲट टॉप पोझिशन व्हेरी फर्स्ट दॅट इज ॲट पॉईंट ए. सो फर्स्ट आपण म्हणूया त्या ठिकाणी. सो आय विल राईट हिअर केस. पहिली केस ॲट टॉप पोझिशन म्हणजेच कोणत्या पॉईंटला, ॲट पॉईंट ए. लक्षात द्या सर्क्युलर मोशन होते म्हणजे सेंट्रिपेटल फोर्स या ठिकाणी ॲक्ट होते. मग तो सेंट्रिपेटल फोर्स जो असणार आहे तर या फोर्सेसचाच तो इफेक्ट असणार आहे. त्याबद्दल डिटेलमध्ये आपण पहिल्या लेक्चरमध्ये समजून घेतलंय. मग तो कसा ॲक्ट होतोय ते आपण समजून घेऊयात. सो या टॉप पोझिशनला टी ए आणि एम जी हे दोघंही सेंटरकडे ॲक्ट होत आहे. भड्यांचे लक्षात द्या टी ए आणि एम जी या पार्टिकलला दोघंही कुठं सेंटरकडे ओढून धरत आहे. म्हणजेच हे दोघं मिळून आय विल से दोघांची ॲडिशन जी असेल दॅट विल बी इक्वल टू काय असेल, सेंट्रिपेटल फोर्स. सो आय विल राईट हिअर यस ॲट टॉप पोझिशन द ॲडिशन दॅट इज टी ए प्लस एम जी दॅट इज इक्वल टू आपण म्हणू शकतो सेंट्रिपेटल फोर्स दॅट इज CPF किंवा त्याला FCP सिम्बॉल वापरा, काय अडचण नाही असं म्हणू शकतो. सो फॉर्म्युला काय आहे सेंट्रिपेटल फोर्सचा, जर वेलोसिटी आपण ए पॉईंटला घेतली VA इट इज mv² अपॉन r असा असतो. ए पॉईंटला म्हणून त्याला म्हणून आपण VA. लेफ्ट साईड ॲज इट इज राहील TA प्लस mg दॅट विल बी इक्वल टू mv² अपॉन mva² अपॉन r. सो हे झालं तुमचं व्हेरी फर्स्ट इक्वेशन जे आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या कन्सेप्टसाठी किंवा वेगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करण्यासाठी यूज करायचे आहे. बट टॉप पोझिशनचा जर विचार केला, बघा 2 मिनिटांमध्ये तुम्हाला एक व्हॅल्यू काढून दाखवतोय. टॉप पोझिशन जर विचार केला आपण तर या ठिकाणी आपण कन्सिडर करतो की टेन्शन हे टॉप पोझिशनला आल्यानंतर या ठिकाणी 0 होतं. हे आपलं अझम्पशन आहे, हे लक्षात घ्या. सो ॲट टॉप पोझिशन आपण कन्सिडर करतोय, लिहितो या ठिकाणी कन्सिडर TA इज इक्वल टू 0. सो TA इज इक्वल टू जर आपण 0 घेतलं तर या ठिकाणी काय चेंजेस होतील इक्वेशनमध्ये, हा पार्ट 0 झाला, उरलं काय mg. सो लिहितो या ठिकाणी दिस mg इज इक्वल टू बोला mva² अपॉन r. सो दिस m and this m get cancel out, r इकडे मल्टिप्लाय होईल, काय भेटेल आपल्याला va². बघा va² हा r इकडे मल्टिप्लाय. सो इथं म्हणतो मी r इंटू g इज इक्वल टू va². थोडंसं रिअरेंज करूयात, आपले va पाहिजे. सो काय घ्यावं लागेल दोन्ही साईडचं स्क्वेअर रूट. सो इथं लिहितो मी, लक्ष द्या va इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ rg. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर va म्हणजे वेलोसिटी ॲट पॉईंट ए जे आपण मागच्या ह्याच्यामध्ये दाखवले होते. सो अशाच पद्धतीनं बघा हे इक्वेशन या ठिकाणी महत्त्वाचं कन्सेप्ट समजून घ्या. डायग्राम जर कळाली त्या डायग्रामवरून हे सगळं तुम्हाला काढणं फार सोपं आहे. TA आणि एमजी दोघं मिळून सेंटरकडे ॲक्ट होत आहे. सो TA प्लस mg, इथं प्लस साईन का आलंय कारण दोघे मिळून एकाच डायरेक्शनमध्ये दोघे आहेत, तर दोघे मिळून काय प्रोव्हाइड करताय, सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करताय. सो हे झालं टॉप पोझिशनसाठी. या गोष्टी तुमच्या नोटबुकमध्ये तुम्हाला प्रॉपरली लिहून घ्यायच्या, हे फक्त लक्षात घ्या. सेम आपण डिस्कस करतो जसं आपण ए पॉईंटसाठी डिस्कस केलं, सेम वी कॅन डिस्कस फॉर पॉईंट बी. सो नेक्स्ट पॉईंट आपण घेऊया त्याच्यामध्ये ॲट पोझिशन कोणती, टॉपच्या ऐवजी बोला
यस काय असेल ॲट बॉटम पोझिशन, ॲट बॉटम पोझिशन दॅट इज पॉईंट बी. काय वाटतंय बघा, इक्वेशन तुम्ही बघू शकता. काय होतंय, टी बी दॅट इज टेन्शन ॲट पॉईंट बी सेंटरकडे उडतोय. एम जी हा डाऊनवर्ड आहे, एम जी डाऊनवर्ड आहे म्हणजे हा टी बीच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये ॲक्ट होतोय. सो टी बी हा सेंटरकडे उडतोय, हा डाऊनवर्ड आहे म्हणून आपण अपोजिट डायरेक्शनमध्ये घेऊयात. सो या ठिकाणी इक्वेशन असेल टेन्शन इन द स्ट्रिंग टी बी मायनस एम जी. लक्षात घ्या, समजा आपण टी बीची व्हॅल्यू घेतली 10 आणि एम जीची व्हॅल्यू समजा घेतली आपण 3. मी एक्झाम्पल घेतोय फक्त. सो 10 मायनस एम जी म्हणजे बघा 10 एवढ्या फोर्सने आपण वरती ओढतोय, 3 एवढ्या फोर्सने खाली ओढतोय. सो अपवर्ड डायरेक्शनमध्ये किती फोर्स उरला, दिस 10 मायनस 3 दॅट विल बी 7. तो असेल तुमचा ऑब्जेक्टला टुवर्ड्स द सेंटर, म्हणजेच सेंटरकडे ओढून धरणारा सेंट्रिपिटल फोर्स CPF किंवा याला आपण काय म्हणू शकतो FCP दॅट इज सेंट्रिपिटल फोर्स, अशा पद्धतीने आपण डिनोट करू शकतो. फक्त एच्या ऐवजी तर काय झालंय बी आणि काय चेंज झाला महत्वाचा मायनस आहे. सो इक्वेशन बिकम्स TB मायनस MG इज इक्वल टू यस MV काय म्हणता येईल VB. सो इट इज MVB स्क्वेअर अपॉन R. हे झालं तुमचं सेकंड इक्वेशन. समजतंय. सो एकदम सिंपल कन्सेप्ट आहे बघा. या कन्सेप्टने आपण काय करतोय, टेन्शन इन द स्ट्रिंग कॅल्क्युलेट करू शकतो. आता आपण VA ऑलरेडी कॅल्क्युलेट केला आहे, आपल्याला ते VB कॅल्क्युलेट करायचं आहे. सो VB कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने जाणार आहे. हे इक्वेशन जसं आपण वरती काढलं त्या पद्धतीने मी तुम्हाला काढून दाखवलंय, बट इथं त्यांनी VB काढण्यासाठी थोडंसं वेगळा कन्सेप्ट वापरला आहे. मग आपण त्या कन्सेप्टच्या हिशोबाने जाऊ शकतो. मग त्यांनी काय केलंय, तर या ठिकाणी त्यांनी वापरला आहे लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. जस्ट 2 मिनिटापूर्वी याच्या अगोदर मी तुम्हाला तो समजून सांगितला. मग कसं केलाय ते आपण समजून घेऊयात. हे तुमचं इक्वेशन झालं बी पॉईंटसाठी. ठीक आहे, हे नोट डाऊन करा, त्यापुढे तुम्हाला सांगतोय VB कसं कॅल्क्युलेट करायचं आहे. सो लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय सांगतो, मी काय सांगितलं होतं, जेव्हा तो टॉप टू बॉटम येणार आहे म्हणजे ए पासून बी पॉईंट करणार आहे, काय म्हणतो लक्ष द्या, फ्रॉम पॉईंट यस A टू B, ए पासून जेव्हा तो बी पर्यंत येणार आहे, जेवढी समजा इथं काय आहे, तर इथं पोटेन्शियल एनर्जी सगळ्यात जास्त होती. विल टॉक अबाउट एनर्जी नाव. इथं पोटेन्शियल एनर्जी सगळ्यात जास्त होती, खाली येताना ती कमी होत जाणार आहे. कायनेटिक एनर्जी तर सगळ्यात कमी होती, खाली येताना ती वाढत जाणार आहे. सो आपण काय म्हणूयात, लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय सांगतो, तर एनर्जी आपण क्रिएट करू शकत नाही, एनर्जी आपण नष्टही करू शकत नाही, डिस्ट्रॉय करू शकत नाही, त्याचं फक्त कन्वर्जन करतोय. मग इथं काय होतंय, पोटेन्शियल एनर्जीचं कन्वर्जन कायनेटिक एनर्जीमध्ये होत आहे. सो जेवढ्या प्रमाणात पोटेन्शियल एनर्जी चेंज होते, सो चेंज इन पोटेन्शियल एनर्जी तेवढ्याच प्रमाणात कायनेटिक एनर्जी काय होणार आहे, चेंज होणार आहे म्हणजे वाढणार आहे. सो दॅट विल बी इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जी. सो सिंपल कन्सेप्टमध्ये काय सांगायचं आहे, जेवढ्या प्रमाणात पोटेन्शियल एनर्जी कमी होईल तेवढ्या प्रमाणात कायनेटिक एनर्जी वाढणार आहे. सो किती वाढते थोडं समजून घेऊ, लक्ष द्या. ए पॉईंटला पोटेन्शियल एनर्जी काय आहे, जास्त आहे, बी पॉईंटला कमी आहे. सो इथे किती आहे, समजा इथं आहे सपोज 10, इथं आहे समजा 5. उदाहरण घेऊयात फक्त. सो व्हॅल्यू टाकता येईल आपल्याला, पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉईंट ए मायनस पोटेन्शियल एनर्जी ॲट पॉईंट बी. हे झालं काय, चेंज इन द पोटेन्शियल एनर्जी. सेम पोटेन्शियल एनर्जी जेवढी कमी होणार आहे तेवढीच कायनेटिक एनर्जी वाढणार आहे. मग कायनेटिक एनर्जी तर जास्त असेल. सो आपण घेऊयात चेंज इन कायनेटिक एनर्जी काय असेल, कायनेटिक एनर्जी ॲट पॉईंट बी मायनस कायनेटिक एनर्जी ॲट पॉईंट ए. जिथं जास्त आहे मायनस कमी, अशा पद्धतीने म्हणून इथं बी मायनस ए घेतली, ते ए मायनस बी घेतलं. पोटेन्शियल एनर्जी फॉर्म्युला काय आहे, एम इंटू जी इंटू एच. ए आणि बी साठी लिहूयात, इट इज एम इंटू जी इंटू एच ॲट पॉईंट ए. बघा मी एक स्टेप वाढवतोय म्हणजे तुम्हाला समजेल. इथं एम इंटू जी इंटू एच ॲट पॉईंट बी दॅट इज एच बी इज इक्वल टू, बघा लक्ष द्या मी स्टेप बाय स्टेप जातोय तुम्हाला समजावं असं. कायनेटिक एनर्जी फॉर्म्युला काय असतो, 1/2 mv स्क्वेअर. ठीक आहे. सो बी साठी आपण म्हणूयात इट इज 1/2 mvb स्क्वेअर मायनस ए पॉईंटसाठी 1/2 mva स्क्वेअर. बघा कन्फ्युजन करू नका, थोडंसं व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे. सो आपण ज्या व्हॅल्यूज माहिती ते टाकू, ज्या काढायच्या आपण ते कॅल्क्युलेट करू. जस्ट आता आपण इतक्यात व्ही ची व्हॅल्यू काढली आहे, आपल्याला एच ए आणि एच बी माहिती आहे. सो इथे लिहितो मी, बट
एच ए इज इक्वल टू एच ए पॉईंटला हाईट किती आहे मी सांगितलं होतं पाठीमागे. आपण हाईट कुठनं मोजतोय बॉटमपासनं. एवढं डिस्टन्स असेल आर, दॅट इज रेडियस ऑफ सर्कल. याच्यावरतून पण असेल आर, सो आर प्लस आर. सो बी पॉईंटपासून ए पॉईंटची हाईट किती आहे, इट इज 2r. एच बी पॉईंटला इथून आपण मोजायला सुरुवात करतो. इथं हाईट किती असेल 0 स्टार्ट करतोय तिथनं असं. आणि व्ही ए व्हेलॉसिटीची व्हॅल्यू किती इतक्यात काढली आपण, इट इज रूट ऑफ आर जी. व्ही ए स्क्वेअर पाहिजे, रूट निघून जाईल आपल्याला इक्वेशनमध्ये टाकताना, त्या व्हॅल्यू आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. ठीक आहे. सो आपण हे व्हॅल्यू या इक्वेशनमध्ये टाकूयात. बघा वरचं जे पार्ट होतं तो सगळा लिहून घ्यायचा आहे व्यवस्थित. सो या व्हॅल्यूच्या इक्वेशनमध्ये आपण टाकून देऊ. काय बोला, एम इंटू जी इंटू एच ए किती व्हॅल्यू आहे 2r. सो टाकतो मी 2r इज इक्वल टू, सॉरी हा जो पार्ट आहे बघा एम इंटू जी इंटू एच बीची व्हॅल्यू 0 आहे, सगळं 0 होऊन जाईल. सो मी ते लिहित नाही. सो म्हणून डायरेक्ट लिहितो इज इक्वल टू यस 1/2 एम इंटू व्ही बी स्क्वेअर. ह्या ॲज इट इज, इथलं काहीच माहीत नाही. व्ही एची व्हॅल्यू माहिती आहे आर जी, व्ही ए स्क्वेअर आहे इथं बघा काय, हा व्ही ए स्क्वेअर आहे. सो स्क्वेअर म्हणजे इथं काय होईल स्क्वेअर रूट निघून जाईल, इट विल बी आर जी ओनली. सो इथं टाकून देऊ या ठिकाणी. बोला काय मग मायनस 1/2 यस व्ही एची व्हॅल्यू एम तसाच आर जी, त्यावेळेस मी त्याला म्हणतो एम आर जी म्हणा किंवा जी आर म्हणा. सो जी आर ते मी त्या ठिकाणी टाकून दिले. आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे व्ही बी. हा मायनस पार्ट आहे, इकडून काय होईल प्लस, हा 2 पुढे मल्टिप्लाय घेतो. बघा काय होतंय यस. सो इट इज 2 जी आर. हा इकडून काय होईल प्लस 1/2 जी आर. बघा सेम येते दोन्ही पण, इज इक्वल टू 1/2, लक्ष द्या 1/2 हा पार्ट ॲज इट इज व्ही बी स्क्वेअर. सो 2mgr प्लस 1/2 mgr इट विल बी, करून बघा 5/2 mgr इज इक्वल टू 1/2 व्ही बी स्क्वेअर. यस काय कॅन्सल होत आहे, दिस एम अँड एम गेट कॅन्सल आउट, दिस डिवाइड बाय 2 जो आहे तो कॅन्सल होऊन जाईल. उरलं काय इथं, इट इज 5gr इज इक्वल टू बोला 1 इंटू व्ही बी दॅट इज व्ही बी स्क्वेअर. सो व्ही बी स्क्वेअर आहे, आपल्याला व्ही बी पाहिजे, दोन्ही साईडचं काय करावं लागेल स्क्वेअर रूट. बोला काय मग व्ही बी इज इक्वल टू रूट ऑफ 5gr. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ व्हेलॉसिटी ॲट पॉईंट बी. कळतंय. सो व्हेलॉसिटीज आपण काढल्या ॲट पॉईंट ए आणि ॲट पॉईंट बी. त्याच पद्धतीने आपण सी आणि डी या पॉईंटला पण व्हेलॉसिटी काढू शकतो. याच पद्धतीनं म्हणजे काय कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी या कन्सेप्टचा यूज करून आपण सी आणि डी पॉईंटला पण व्हॅल्यूज काढू शकतो. खाली त्यांनी काढून दाखवलेले आहेत बुकमध्ये, तुम्ही पेज नंबर 10वरती बघू शकता. सी और डी या ठिकाणी ज्या व्हॅल्यूज काढलेली ती व्हेलॉसिटीची, ती व्हेलॉसिटी इन बिटवीन येते. ए पॉईंटला होती 0 बरोबर का, बी पॉईंटला मॅक्झिमम दॅट इज रूट, सॉरी ए पॉईंटला होते रूट जी आर, बी पॉईंटला आहे रूट 5gr आणि इन बिटवीन सी आणि डी पॉईंटला येते इट इज रूट ऑफ 3gr. ऑलरेडी तुम्हाला काढून दाखवली आहे. आणि त्याच पद्धतीनं आर्बिटरली पोझिशन म्हणजे इन बिटवीन जी पोझिशन आहे त्यासाठी पण आपण त्या व्हॅल्यूज काढू शकतो. फक्त एकच लक्षात घ्यायचं आहे की जसं जसं आपण खाली खाली येणार आहे व्हेलॉसिटी वाढत जाणार आहे, तसं तसं आपण वरती जाणार व्हेलॉसिटी यस कमी कमी होत जाईल. आणि व्हेलॉसिटी डायरेक्शन सर्क्युलर मोशनमध्ये नेहमी काय असते टँजेन्शियल असते. सो अशा पद्धतीने हा झाला तुमचा यातला पहिला पॉईंट, मास टाईड टू द स्ट्रिंग. त्याच पद्धतीने आपण पुढचे पॉईंट्स डिस्कस करणार आहोत. दॅट विल कंटिन्यू इन नेक्स्ट लेक्चर. आज जो टॉपिक शिकवला आहे या टॉपिकचे बेसिक्स किंवा आता जे शिकवले हे महत्त्वाचं आहे. थोडंसं व्यवस्थित रिवाईज करा. काही अडचण असेल तर परत विचारू शकता. सो उद्यापर्यंत व्यवस्थित हे रिवाईज करून घ्या परत एकदा. तोपर्यंत गुड बाय, थँक्यू व्हेरी मच, ऑल द बेस्ट.